कोबडे पण लाजतील. ही गरम पट्टी ना एवढी एवढी अजून आहे ना दुसरी पण आहे एवढी बाजू हाताला तेवढी. अशी गोल करून ठेवायचे ना मम्मी लपटो. हा मग ती गरम राहते. हो आहे ना गरम पट्टी अजून आहे काय? आहे याच्यातली अजून एक ते आते पडली ना म्हणून आम्हाला पण भीती वाटते चालायला तिकडे. हा आता हे बांधून ठेवणार ना. पण विसर्जन झाल्यावर बाबा जावा आठवणीने. हात विसर्जन करा. लावतच आहे ते का काय लक्ष नाही. माझं वर्षभर दुखावतो आता करायचं ना मग मला. तुझ्या आशी साधारण बरं झालो. मग इथून नको आधी बांधायला. आता आजी नाश्ता करायला चला झाली ना देवपूजा. ना आले नाश्ता कर ती आहे. आणून ठेवलं. आज आपल्याला आराम हे देऊया. थांबा, मी दाखवते. करतो आम्ही भाजी बिजी करू आम्ही. काय माहित आहे देव आपल्याकडे येता देव काढून आले म्हणून मी सप्तात मी हे काजलचा फोन आलाय. काजल कशी आहे तू? मी रेकॉर्डिंग चालू केली आहे. हा बरी आहे. काय खाल्लं? कधी जेवणार? जेवेन आता. जेवेल. इथे आमची तयारी चालू आहे जेवणाची. काय पाहिजे तुला जेवायला सांग, आते बनवेल तुला जेवायला. काय हे बघ, बनवते सगळं. असं सर्व बनवता येतं. काय हे बघ, बनवलं? काय काय पाहिजे तुला? काय नाही ते तुम्ही प्रेमाने बनवाल ते काही. हा हे बघ सर्व इथे दाखव ना पप्पा किती काय काय आयटम आहेत. प्रेमाने बनवलं पाहिजे का हाताने बनवलं पाहिजे? हाताने. हात झालाय फ्रॅक्चर. तुला तुला घालणार ना बनवून. आणणार तिला आता आणणार हा, लवकर. मग लवकरच यायचंय आता. काजलला विचारतो. काजल आठवण काढणं आणि आठवण येणं मध्ये फरक काय? हा. माझे समोरासमोर फेस टू फेस. माझे प्रश्न भारी असतात ना. आठवण तुम्हाला पण प्रश्न विचारतो मी. आठवण काढणं आणि आठवण येणं मध्ये फरक काय? आठवण येते म्हणजे प्रेमाने आठवण येते. हा, आणि आता- काढणं म्हणजे कसं समोर कोण आला तर आपण बोलतो तेवढ्या ना. पुरतं बोलतो ना तेवढ्यापुरती आपण. बोलतो. आठवण काढतो की अमुक माणूस असं. आठवण येते पण म्हणजे आठवण ती येते ना हे मनातून खरं. आठवण येते ती खरं खरं खरी ती आठवण मनापासून येते. येते. मनापासून आठवण म्हणजे येते. आठवण येणं ही हे ना. चांगली हा गोष्ट. चांगली गोष्ट आहे. आठवण येते. बरोबर. आता मी पण मला आठवण म्हणजे खरी येते. आठवण येते. हा, मी पण आता कधी कधी बोलते ना मला आठवण आली की ह्याला फोन कर तिला फोन हा. कर. हो ह्याला आठवण येते म्हणजे काजलला आठवण- गणपती आवडला का विचार? प्रेमाने आठवण आवडलं करतो तिला. आपण. काजल आवडला. आवडला ना? माझी चॉईस आहे. हा मस्त मस्त. हा. पण खूप छान आहे. हा हा आता मी डिफरन्स सांगू. आपण आठवण त्यांचीच काढतो जे आपले आहेत. हा. बरोबर ना. हा. आणि आठवण त्यांनाच येते जे तुम्हाला आपले समजतात. आपले तेच समजतात. हा म्हणते. ते हो, बरोबर आहे. मग आपलेपणा पाहिजे म्हणजे आपले पण आपण मनातून काढतो ना आठवण ती आता हे का बोललो माहितीये? कमेंट मध्ये येतात ना म्हणजे तुमची खूप आठवण येते. तो आम्हाला खूप छान वाटतं. त्या कमेंट वरून मी हे वाक्य असं डिफरन्शिएट केलं. मस्त वाटतं ना. काजल कुठे आहे? ही काय काजल फोन मध्ये. हा, आहे ना? हॅलो. हाय हाय हाय. काजल काजल फोन लवकरच ये गावचं जेवण जेवायला. हा हा वाट बघतोय आम्ही. हे बघ सोयाबीनची भाजी बनवायची आहे. हे बघ भिजत घातलंय सोयाबीन. लास्ट टाइम ते सोयाबीन छान झाले होते हे ना. बघ आहे ना. हा. हे बघ हा. आता हे भिजत घातलेले दूध आणि आता हे वाटण करते याचं. वाटून करणार ना हे बघ. कांदे लाल करायचे. कांदा लाल करायचा आहे. चला. नंतर हे काळी मिरी टाकून देते आत्ताच याच्यात. हे बघ गरम मसाला म्हणजे हे काळी मिरी असं घेतलं खडा मसाला. काळी मिरी हा. आणि हे लवंग आहेत 3-4 लवंग आहेत आणि दालचिनीचे तुकडे आहेत हे बघ, छोटे छोटे ओके 3 बारीक. हे आता मी भाजून घेणार चालेल. आणि नंतर खोबरं टाकणार. म्हणजे थोडा वेळ आधी भाजून. हे लाल व्हायला पाहिजे लावायला कांदा. पाहिजे ना. हा खोबरं किसते. किस किस. हा, खोबरं आता हे आजीचा अमिताभ बच्चन कुठे आहे? अरे हाय हाय. आता बरा आहे तो. आता बरं आहे तो. आजारी होता. आजारी होता काय? हे वाटणार ते बघ 5 लसूण पाकळ्या टाकते आणि हे आल्याचा तुकडा आहे 1 इंच. हे टाकते भाजायला. मी काय म्हणतो तुमच्या गावी मी होम मिनिस्टर काढू का? हा काढू शकतो. गेम खेळायचा मम्मी आणि गिफ्ट जायचे हा. आणि एक पैठणी साडी पण ठेवायची लास्टला. पहिले साडी ठेवायची. हा, मम्मी? हा करू शकतो ना मग काय. होम गिफ्ट मिनिस्टर गिफ्ट ठेवायचा. गिफ्ट गिफ्ट सर्व शुभांगी गिर फॅमिली तर्फे. हा फॅमिली तर्फे. हा मी होय होय. होय खरंय. हा तसं करायला पाहिजे. करूया आता जरा हे हा, वातावरण चालेल. जाऊ दे बरोबर. अजून खोबरं टाकायचं ह्याच्यात. जरा कांदा झालाय आता खोबरं घेते. आणून. काजी आले मग बघणारे ओरडतात मग आजी खात नाही म्हणतात मग. खाते
हो या 2 मिनिटं लागतात. देव कुठे पळतात आहे का? हो खाते खावा आधी पहिला. मग देव बोलणार आमच्या भक्तांनीच खाल्ला नाही खाल्ला नाही मग आम्ही आवडेल काय का त्यांना? खाता? हो, मग होय बा. थोडा खाऊन घ्या. आले का? आजी चालते कशी ना? हा मी तो गाणं आहे ना, होय हिची चाल तर आधीची चाल तुरु तुरु आहे ना. हेचे केस बुरबुर. ही चाल तुरु तुरु हिचे केस बुरु बुरु डाव्या डोळ्यावर बटडलली हा दशा जशी मावळ्याच्या उन्हात उन्हात. केवड्याच्या बनात नागिन सळसळली. सेम गाण्यावर आजीला गाणं सुरू झाला तो. हा, मग मला मला बघून लोक वेडे होते कशी गाणं बोलते. हे बघा चालूच आहे कार्यक्रम. हा झालं हा वाटण हे झालं ना? आता वाटायचं आपल्याला आता थंड. वाटायचं हा. ओके झालं का? नाश्ता करते उशीर झालो आज या गणपती सर्वांनी नाश्ता करायचा. नाश्ता करायचा काय मग गणपती आहे ना आमच्याकडे घरची देवपूजा गणपतीची देवपूजा बरा आल्या गेलेल्याची पण आमच्याकडे देवपूजा होता सर्वांचीच पूजा होते. पण ते आल्या गेल्याची जास्त होता. तर बाय गेल्याचा पावनचा आता जास्त तुम्ही होतो. पण या जेव्हा त्यांना आम्ही खूप हे देतो रिस्पेक्ट देतो. आजीने टाटा केला. कारण जे आमच्याकडे येतात ना त्यांना रिस्पेक्ट देतो आम्ही. बरोबर पाहुण्यांना हा. अतिथी त्यांना देवो असं- भव. हा बरोबर आहे. ये किसना है वो राधा वो है. किसना है वो राधा. वो राधा है शिरा खात है. राधा कृष्ण काजल काय बोलते? ते बोलतील हे लोक हसतच असतात. राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधेश्याम गोपाल श्याम मस्त झाले होते. हो चला चला खावा आजी फटाफट. आधी लाजून दे बाबा चाय देते ना. चहा टॉनिक हवी. तू येणार बाबाच्या? हा टॉनिक घ्या मी काय म्हणतो मम्मी घ्या. आजीची टॉनिक फेमस झाली सर्वीकडे. हा चहा करून टॉनिक बोलतात आता माणसं सर्वीकडे. हम्म. तेल टाकायचं. तेल टाकून मग काय काय करायचं? एवढं तेल टाकते. चालेल एक टाका. चमचा पाहिजेच त्याच्यात. पीठ म्हटलं बाहेर काढून ठेव मला राहू दे तू चालून बाकी थोडं भाजी. टाकते. हा, राहू दे. नाही कर मम्मी परत त्यांना नको, त्रास होतो. नको. नाही काय नको. हा, आणि याच्यामध्ये आता तेल टाकलं की जरासा कांदा एवढा कांदा टाकते फोडणीला. चालेल. आजीला तर पूर्ण खाल्ल्याशिवाय उठवणार नाही हवं तिकडनं. पूर्ण ते बघ संपवला नाही अजून. आज पेज नाही आजीला बनवली. पेज ना आज बनवली. नको पेज रोज उठून नको म्हणते ती. आजी आशीर्वाद दिला काय सर्वांना? काय आजीचे पंजे बघा मोठे. पंजे बोलतो आत देवीसारखे आता हात. बाय बाय आजी लगेच कॅमेरा फिरवते बाबा टाटा करते. याला कांदा लाल होतोय. हे आता वाटण केलंय ना याला एकदम बारीक नाही करायचं वाटण. हो. त्याच्यामध्ये आता मी एक जास्त 1.5 चमचा मसाला घालते. तेच आपलं ते होतं तेच वाटलात ना तुम्ही हा, ते? तेच ना आता वाटण केलेलं आहे ना तयार. हम्म. कांदा आणि खोबरं वाटप बोल. हळद हा बघा, मी आता टाकते याच्यात. टाका. बाबडे बघ कुठे आहे तो बघ. आजी काय लपवते पाठी? चमचा आजीने खाल्लं नाही पण आता ते. होय हे बघ हे सुकं करून घेतलंय बघ एकदम. हो बरोबर काय नाही हे आहे. बघ पाणी पूर्ण हे करायचं. पाणी काढून टाक. पिळलं का त्याला? हा पिळलं म्हणजे आता येणार नाही ते याचं. असं टाकतेच पिळून. पिळून टाकते ना कारण लास्ट वेळी बघा तुम्ही पिळून टाकलं होतं हा ना. हा तसंच करते आता. आजीला ठसका लागला. आजी पाणी पिया टोमॅटो शिजवलेली. सार बनवायला. हा आता ते बारीक मिक्सरला लावून घेते. जास्त पाणी नाही टाकायचं. त्याच्यामध्ये मीठ टाकते. मग झालं 4 शिट्या काढणार याला. आपण झाल्यावरती बघूया. हा झाल्यानंतर बघायचं. हे दूध काळू काढू. आम्ही स्पेशल काळूला दूध आणतो. ए काळू काळू ये काळू. हा बघा म्याव करते म्याव. बघ ना नाही. काजी काय करता? ते हे आणते बारबे. आरामात आहे इकडे सरतं बाबा इकडे पण. होय साधा चौकास टपल्याशिवाय येऊ नको. हे टोमॅटोचा सार करते ना हे शिजवून घेतले टोमॅटो. 2 टोमॅटो. हा त्याच्यामध्ये आता मी हा कांदा टाकते जरासा पाव भाग जरासा. हे आल्याचे तुकडे टाकते 2. हे ही टाकते हळद. हे जरासा जिरं थोडस आणि हे खोबरं ओलं खोबरं तांदूळ धुवून देऊ का? अर्धा वाटी आहे हे. आपल्याला पाहिजे तेवढं. आणि हे लसूण पाकळ्या याच्यात आणि मसाला. हे सर्व टाकायचं ना. हा हे सर्व मसाला त्याच्यात. आणि हे फोडणीसाठी ठेवलेलं तू. आणि नंतर त्याच्यामध्ये ही चिंच टाकणार जराशी चवीसाठी.
असं सांगून ठेवा म्हणजे तुम्हाला स्पेशल बनवूया. काय काय आवडतं? कढी आणि कढी आणि ह्याची वालाची भाजी, वालाची भाजी, आणि? बटाट्याची भाजी पण बटाटा. बटाट्याची भाजी त्याच्यावर सूट आणि होते मेथीची आणि भाजी हरभऱ्याची उसळ पण होते. मग चालेल. अशी राईस प्लेट मम्मी ऐकलंस ना? अशी राईस प्लेट बनवून देऊया. आणि आता तुम्हाला राईस प्लेट मध्ये काय काय आवडतं असं? मला सर वरण भात काही चालतं, पिठलं भात काही मला आवडतं. तरी आता आजीने कसं स्पेसिफिक तू मला सांगितलं? बोलशील ना की रोज तू पिठलं भात खा तरी खाणार. पिठलं भात आवडतं का? आवडतं मला. होती तर ते बघी मी एकटीसाठी बनवला नाही जास्त जेवण. ती नुसती पितीने भात करून जेवायची का बाकी काय सुद्धा नाही. काय घरात भरपूर पण ते एक्सटर्नल लाईट्स. नाही काय बिचारे आजी कुठे गेले ते दोन मोठे? ते गेले बाहेर फिरायचे. बाहेर गावी. आजी जोक मारते. बाहेर गावी गेला ना वाघाने खाल्ल्या. वाघारी खाल्ले? हा. पोरांनी खाल्ले बघू. मम्मी मम्मी वाघ बोलला ना मग काजल येणार ना इकडे. नाही चोरांनी. काजल घाबरणार नाही पण. घाबरते वाघाला ती. नाही घाबरणार. घाबरते बोलली मला ती. बाबे हा? काल चांगले कोंबडे आले होते ना 5. तेल टाकलंय. इथे आमची लाईट गेलेली आहे आता परत. हा. हे बघ, हे लसूण टाकलंय 7 ते 8. हम्म. कोण नाही. आणि हे सर्व मी आता वाटून घेतलंय ना टोमॅटो वगैरे. हम्म. त्याच्यामध्ये आता हे चिंच पण टाकणार जरा हम्म. टेस्ट साठी. म्हणते चांगलं आंबट चिंबट लागते. हे बघ आडा हे फोडणी देणार. आली कोंबडी आली. आली आली ते का दोघी जणी आहेत ना. इकडे लाईट गेलेली आहे. जरा लाईट हा, कमी मी दिसेल. फोडणी टाकते बघ. कुठे? या या इको पाच या या रबल्या देते. अरे वा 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 वा. सकाळी. ह्या वरच्या लाईट मध्ये लाईट येते ना ती हा. नॅचरल आता लाईट. ह्यानी होत आहे तुला हे असं जरा आहे ना उजेड येतो. हो आला काय सुगंध. मस्त आहे. सुगंध फुलाला मातीचं. हम्म. इकडे पण नॅचरल लाईट आहे बस. हा. लाईट मस्त उजेड आहे. आहे. इकडे उजेड लावायची गरज नाही ना. आणि मी कधी काम नाही करत आहे इथे. नाही नाही पूर्वी मम्मी बघ ना पूर्वीचे असे कन्स्ट्रक्शन होते की बरोबर लाईट येणं नाही अशा मी ठिकाणी सांगते मी कधीच काम करत कधीच आज नाही. 30 वर्ष झाली लग्नाला. मी असं इथे येऊन मावशीकडे येऊन कधी मी भांडी नाही घासली. हम्म. आणि कधी मला कामाला लावत नाही. हा, माणसं खरं नाही लावत सांगते. कारण कामाला. आम्ही हा. दोघी असायचो ना बबन आणि मी. आणि मी कधीच काम केलेलं नाही. माझं सासर असून पण मी ते काम करत नाही बघा. असं सासरवड पाहिजे. हा. हा, हे आम्ही असं देत माझं- नाही करायला. पण- मी आता पण नाही देत होते. हा. आत्याकडे पण आता मी होती ना उज्ज्वल आत्याकडे तेव्हा पण मला इकडची गाडी इकडे करायला दिली पण नाही. ह्याच्यापेक्षा भारी सासरवडा मला माहिती कोणता आहे. कोणता सांग? कोणता? भारी सासर. काजलला. काजलला काजलला हे भारी आहे. हा, हे भारी हा, आहे. मग काजलला पण असंच करणार आम्ही. है ना? नाही नाही काजल काम करेल इथे. काम करू दे पण तिला पण आम्ही असंच लाड करणार हा. काजलची. कारण ती पण आमची एकच सून आहे ना. मग भारी. भारी. लावते ना हम्म. काढायचं. पावसात बाहेर छान वाटतं ना. बाहेरच चांगला आहे एकदम. हम्म. जरा उजेड मारूया. उजेड नाही मारला की बघा किसी लाईट काय दिसत नाही बघा. एक्सटर्नल लाईट्स मारावं लागतं. बसा बसा. रात्री येतील ना आरतीवाले आता. हो रात्री येणार. एका ढोलकी आणि इकडे शेवून जातात का ते? इकडे आता मग ह्या घरात पाहिला होता ना. कामाचा राडा होतो ना. भांडी जास्त पडतात जेवण बनवता बनवता. मी हे दिलंय ते गिफ्ट. होय. आता मी मोठं घेणार आहे. आजीची गाडी का चालूच नसती. आजी कचरा नाही लागली. काढा काढा. साफसफाई करता आजी. व्हेरी गुड. इकडे बुलबुलीत आहे ते. मग ते हे ना टाका तुम्ही पावडर. एवढा नाही होत पण पाऊस भरपूरच आहे ना. आता कुठे चाललात? कुठे कचरा टाकू? जाऊ जाऊ. पडायला होतं बाबा इकडे. जवळ आहे. ते मोठे 2 कोंबडे कुठे गेले? खाल्ले? नाही हाय ते काय वाघाने खाल्ले. 6 कोंबडी खाल्ली. उकलेली म्हणजे झाली ना. हे बघ झालं. हा? शिजला ते. शिजलं आता. ही कोण? आरती जराशी करूया ना. ही माऊ कोण? तर पटकन मग. त्याने वड्याचं पीठ ठेवलेलं. ते वडे करतेस का? हा. कर कर कर. ते कालचं ठेवलेलं तुमच्यासाठी ठेवलं ते काल. अरे वा, छान. ते कसले लाडू करते तिकडे? ते गोळे करून ठेवले. माहिती पिठाचे गोळे लाडू. कॉमेडी हवी की ना जरा. मी काढते ना 2. पिठाचे लाडू द्यायचे खायला. हा ते
कर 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 आणि नैवेद्य आते कापू दे आधी दोन. नैवेद्य कुठे दाखवा. आम्ही टेबल इथपर्यंत ठेवतो दुसरा वा, वा, ते बघ छान. खाय पण ते मापाचा दूध भात साखर. थांब आता निवेद दाखवते. हम्म. असं कसा देव भुलला भुलला देव कांता घरी जेवायला काय म्हणताय. असा आपण वाईट नाही बोलायचा. हम्म. असा कसा देव भुलला भुलला देव मानवा घरी जेवला. अरे वा. देव पाहुणा आलाय ना मानवा घरी. आम्ही मानव म्हणजे काय एकच गणपती घरोघरी नाना परी. तो काय बोलला गाय गरीब सण कधी होणार. तर मी पार्वती का शंकर कसं सांगला गणपतीने की मी ना घरोघरी जाणार. हम्म. मग सर्वांचा सण होय. श्रीमंत काय कधी पण करून खातो काय पण. हम्म. तेव्हा घरोघरी नाना परी देव आपला अंत वगैरे आलेला आहे गणपती. तो खायच नसतं काय फक्त धुपाचा आणि पूजा ही बत्ती आहे ना हम्म. हे दीपक त्याचं जायपर्यंत सांभाळला पाहिजे. अरे वा. आला बाबा कोंबडा खायला आला. आला ना. खा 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 खा. आपण आलं की पळतात ते मांजरी बघितलं काय करतात तिकडे. पळाले पळाले पळाले. हे करत होते उलटे सुलटे होत होते. लोलतात ते. कल हो असले ना आज जाणार गौरी माझे सये गे जेवण हौसू नये. मी म्हटला मेला ग तिरड्याला गेला एका ग पोलीचा आस्वाद केला. का माहित आहे असा तो नवरा बोलत होता माल्यावरून. ती वडे करत होती आणि तिला काय हवे नाही म्हणून ती ना एक वडा ना करता करता खाऊक लागली. तो दपून राहिला वरती माल्यात. नवऱ्याने आणि असं बघितलं बघताय. वरून. होय होय. तर मग गाणं म्हणायच लागलो. बायको होती जरा हवरी कधी खाते मी कधी आमची करते. आजी कॉमेडी लय करते बाबा. म्हणता गौरी माझे सये ग जेवण होसू नये जेवण होसू नये. म्हणजे जेवण होसायचं नाही. नाही हो. तर ती तो काय म्हणताय त्याच्यावर ती मी म्हटला मेला ग तिरड्याला गेला तिरड्याला म्हणजे तिला वाटला तो नवरा तिरडे आणायला गेला ग जेवण म्हणून तिने गुपचूप चोरून वडा खाल्ला. नये. मी म्हटला मेला ग तिरड्याला केला आता आजीला बघा. केला गाय गाय एका झापोडी. पोळीचा आस्वाद केला आते आस्वाद फुगडीचा गीत केला. आहे. हा काय. हा. असा म्हणजे नवरा असा असतो सरफारका हा. असा चोरून सर्प बघतो. म्हणून नाही बापडा नवरा म्हणून नाही आपला. तो काही शब्दात रोखतो बायकोला. रोखतो बायकोला. बरोबर आहे. बरोबर आहे. हंसा काली ढाकेला आते, फणस माझा इकडे. सतेचा बाजार भरला मतेचा एकीचा काय दोघीचा कदमाच्या मुलीचा असे कदम भले भले आधी काय फॉर्म मध्ये आज मोठे कले कले. आदले खुश वाटतं. हा मी नाही असं कधी दिवस येत नाही ना. नाही मग एन्जॉयमेंटचा दिवस. काली झाकेला फणस माझा सतेचा आकाबाईचा कोंबडा बसून दाखव. डाली खाली ढाकला असा कोंबडा सतेचा कोणी ढाकला मी पण नाही कधी बघितलेलं आहे. मी अरे ढाकला बापरे, जबर अशी आहे. शेजारी भारी आहे, भारी. अरे बापरे. कोंबडे पण लाजतील. मग ही खरी फुगडी बघा. मग बाबा आमच्या यंग लोकांना लाज वाटायला लागली आता बघ. हा, यंग लोकांना लाज वाटले फुगड्या घालायला. आणि इकडे बघा ही आपली परंपरा आहे ना मोडून टाकली हल्लीच्या पोरीने बायकांनी. एनर्जी बघा एनर्जी. किसवे नाही दादाला बायको करवे नाही केली होती लंगडीत होती तिचानी माझा पटत नाही. फू भाई फू फुगडी फू फुगडी फू धडका किस किस बाई किस धडका किस फू फू फू. बस आता बस धमाल थोड्या टायमाने परत. बस आता आता जेवूया दम आता. लागला दम बसा लागला. बसा घे बसा बाई. बसा बसा. लागला माहिती आता. बस बस. अरे कदमवाडीत मी 101 पोरगी होते. होय होय. सगळे गमन पोरी घालायचे सरावला.
मम्मी सांगते काय तुला, आम्ही पण आमच्या आईकडे ना आम्ही खूप फुगड्या घालायचे पहिले, पण आता हल्ली पोरींना लाज वाटते. आपली परंपरा पुढे न्यायला पण त्यांना लाज वाटते. आता कोणाला म्हटलं ना चला फुगड्या घालूया तर नाही येत पुढे कोण. चला बबी ये. या फुगडा घालायला. बस फुगडी घालायची. बबिया ते काय बोलते, आज पहिली टाइम बघितला आजीचा फुगडीचा डान्स. तुझी फैतानी लाल, लाल बाई लाल, फैतानी लाल. लाल, भाऊ सुभेदार. कचेरीत काय तर भाऊच्या बायकोला त्याला चपलाचा चापकाचा हार, हार. बरं मोत्याचा हार. होय. अगं इसरू होता. हा, विसरू होता आता. होय काय करणार. परपंजाचे पाय राम आठवत दुसरा बरं नसता. ना, आरवत कोंबडा मिरवत जाय, जाय, त्याच्यावर त्याच्यावर राजा राजा डुलत डुलत जाय. काळ्या कोंबड्याची बैलाची काली मिशी, घो बैलाची बैलाची जल्ली मिशी. केलीच्या पानावर जेवतो कसा, राजाला राम राम करतो कसा. सलाम. कुकू. आता समजलं मी जास्त स्मार्ट काय, कारण पाठवून जेनेटिक्सले स्मार्ट हुशार आहे. अरे हुशार ना, वाटतं. आता काय इकडे आलं सगळं आम्ही विसरलो. होय. आणि आता काय माहित आहे नव्हतं, आता जरा माझ्या डोक्यात काय काय गाणी मी सगळी गाणं हे आजीचं म्हणायचे. गाणं नव्हते, पण हल्लीचे सुवासिनी बायका आहेत ना, नवऱ्याचं नाव घ्यायला सुद्धा त्यांना येत नाही. नाही नाव घ्या म्हटलं ना की ते मला नाही येत असं नाही करतात. घेत, हो. काजल ऐकताय काय, नाव घ्यायला शिक. हा, नावं घ्यायची. कमीत कमी बघ आता ही जी आपली प्रथा आहे, परंपरा आहे, तर 5 नावं तर तुम्ही लक्षात ठेवाच ना. ठेवलाच पाहिजे ते मेथीत- सणासुदाला, ही परंपरा आहे आपली. किंवा स्वतःहून घडवा हा, काहीतरी वेगळं. परंपरा आहे, ते आपली करायलाच लागते. नाही तर हाय मेथीत मेथी भाजी पेती तेवढीच. आणि वाकून ठेवला झाकून ठेवला तेवढंच. एवढं दोनच नाव. दोनच नाव काय कंटा. असं म्हणतात म्हणून सांग. एवढं गावात आलो, मम्मी माणसानं विचारलं, बायकांना विचारलं नाव घ्या, कोणच नाही. कोण नाही नाव घेत. नाही व्हेरी बॅड. हा, तर आमच्या इकडे आता हळदी कुंकू झालं तर आमच्या इकडे सगळे बायका घेतात. घेतात. हा, घेऊया थांब आता विचारतो आता सर्वांना. दसऱ्यात करता बा या आरती करूया या. कोणची गौरीसाठी दिलं नव्हतं रे हे बघ. हा, गौरी हो ना. अरे बा. आज गौर गणपती जाणार ना 5 चला या आज दिवसाची. आजी आजीच्या घरची या आरती बघूया आपण. या ये आरतीला ये गौरी ये. बेगून आली आरतीला. आजी गाणं म्हणते गौरी गणपतीच्या सणाला. सणाला बेगून चल माहेर आला. घोड्याची गाडी उभी आहे मागच्या दारी, घोड्याची गाडी उभी आहे मागील दारी. गौरी गणपतीच्या सणाला गौरी बेगून चल ग माहेर आला. गौरी गणपतीच्या सणाला गौरी बेगून चल ग माहेर आला. चला उभे राहा. चला उभे राहा. बाजूला करा पप्पा. तुला नाही बाजूला करू. शिवहरा शिवहरा शिवहारा. शिवारा. राहा उभे. चालू कर. बाबा ह्याकडे ठेवलंय कापडाचा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विपिंगुराची, कंठी झळके मानवतावळाची. जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव रत्न खचित परागौरी कुमरा, चंदनाची त्वमेव विद्या द्रव्यं त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेंद्रिय नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंदिर मामा की जय. बस ना. शिवहारा. शिवारा. हा चला सर्वांना आरती घ्या. आणि या भाज्या कोणकोणत्या होत्या बघा, एवढे 4-5 प्रकारच्या भाज्या होत्या. हे बघ. एवढे सर्व. वालाची भाजी, आणि हे पण हे घे सोयाबीनची भाजी. आणि सोयाबीनची भाजी. बाय बाय. आता तुम्ही विचाराल मम्मी कुठे आहे, मम्मी पाठवून येते आहे. उजेड कमी इकडे, उजेड बरोबर आहे. सिनरी बघा. चला मम्मी, चला पटापट. हा होय, चला येते. चला ते थँक्यू. आलो परत. चला हा, रात्री येतो लगेच. रेडी वर. फोन घेऊन या. फोन नको इकडे येताना बॅटरी नको आहे माझ्याकडे आहे. हा चल. फोन घ्या. फोन इकडून चल. हा, इथून जातो. दुपारचं वातावरण आहे पण थंड बघ ना किती आहे, म्हणजे छान वाटतं ना. हे गावाचे रूट्स बघ, हे बघ रूट्स बघ ना. हे झाडाचे, हे उमराचं झाड आहे. हे का थोडं मोठं आहे बघ. हा हा. जेवा
गावी कसे मम्मी असे केकटतात ना एक दुसऱ्यांना बघून. ओरडत राहतात. आरामात पाया बघा. असं पकडायला लागतो, असं धरायला लागतो, असं उतरायचं. तेवढीच वाकायची एक्सरसाइज तरी होत. हा बाय बाय. उतरायला हात पकडायला आलेली आजी. येस. गावचे असे मोठे अंगण किती मस्त वाटतात ना. मस्त वाटतात. जिकडे जाऊ तिकडे पक्ष्यांचा आवाज आणि कोंबड्यांचा आवाज.